हॅलो नमस्कार माझे यूट्यूब फॅमिली। मी साधना गामिनी क्रिएशन मध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर। तर आज आपण बघणार आहोत मसाला पापडाची रेसिपी। तर मसाला पापड हा हॉटेलमध्ये आपण गेल्यावर आपण ऑर्डर करतो की एक मसाला पापड द्या, तर तेच पापड आज मी तुम्हाला घरी करून दाखवणार आहे। छान पैकी आणि इतकी सोपी पद्धत आहे ना की बस। तर मुलांना पण खूप आवडतील बघा तुम्ही एकदा घरी करून। तर त्यासाठी मसाला पापड तयार करण्यासाठी मी काय काय घेतलेले इथे बघा। उडदाचे 5 ते 6 पापड, आणि त्यासाठी इथे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहे, आणि इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला आहे। तर चला बघूया आपण मसाला पापडाची रेसिपी। तर इथे आपण कढई ठेवलेली गॅसवर आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे। तर हे पापड आपण तळून घेणार आहोत। तेल तापलेलं आहे आपले छानपैकी। तर पापड वाकडा होऊ नये कढईत म्हणून असं चमच्याने धरून ठेवायचे आणि पापड तळून घ्यायचे। आता मी 4 ते 5 पापड तळून घेते। तर इथे तळून झालेले आपले हे मसाला पापड, फक्त पापड तळून घेतलेले मी। आता त्याचा आपण मसाला पापड करायला घेऊयात। तर त्यासाठी कांदा टोमॅटो बरोबर आपल्याला ही बारीक शेव पण लागणार आहे 0 नंबरची, आणि हा चाट मसाला पण लागणार आहे। तर प्रथम पापड प्लेट मध्ये ठेवलेला आहे, त्यावर आपण कांदा टाकून घ्यायचा आहे बारीक कट केलेला, असं छानपैकी पसरवून घ्यायचा आहे। आणि हा बारीक केलेला टोमॅटो टाकायचा आहे। मस्त छान दिसतं बघा बरं, किती छान दिसतं। आणि हाच पापड हॉटेलमध्ये भेटतो, त्याच्यापेक्षा आपण घरच्या घरी करून छान मुलांना खायला द्यायचं। आणि ही बारीक शेव वरतून टाकायची आहे, 0 नंबरची शेव घ्यायची आहे, हे बघा। आणि त्यावर हा चाट मसाला टाकायचा आहे, म्हणजे असं भुरळायचं आहे, चाट मसाला पसरवून द्यायचा आहे। चवीला खूपच छान आणि टेस्टी लागतात। तुम्ही नक्की ट्राय करा घरी, मुलांना सुट्ट्यांमध्ये खाऊ घाला, मुलं पण खुश होतील, तुम्ही पण खुश। तर मंडळी बघा किती छान प्रकारे आपला मसाला पापड बनवून तयार झालेला आहे। आणि अगदी सोप्यात सोपी रेसिपी घरच्या घरी तुम्ही ट्राय करून बघा, मुलांनाही नक्की आवडेल। आपण टेस्ट करून बघूया कसा झालाय मसाला। तर टेस्ट करून बघते मी। एकदम छान, आणि जास्त टेस्ट या चाट मसाल्याने पण आलेली आहे। तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूप चविष्ट आणि झटपट होणारी रेसिपी आहे मसाला पापडाची। तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा, आणि कसं झालं मला ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा। भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये। तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद। भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओ मध्ये। तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।